आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. तू नाही बोललास तर कोण बोलणार आहे? तुझ्या प्रेमाची कबुली तुलाच द्यावी लागणार आहे ना अण्णा दादा. आणि तू जर अशी चाळ ढकल करत राहिलास ना तर त्या अशू त्या अभि सोबत पळून जाईल आणि विद्या मॅडम मी तुझ्याशी निराश होऊन राहतील. अगं पण मी त्यांच्याशी काय बोलू कसं बोलू तेच मला कळना झाले. मी त्यांच्याशी बोलायला गेलो तर मग घरी केलेली संधी त्या विसरून जातो. माझे हात पाय लटपटायला लागतात, बोबडी वळते, म्हणजे दरदरून घाम फुटतो का मला. बस एवढंच. मग अजून काय व्हायला पाहिजे? काय नाही, तुझ्याशी बोलूनच काय फायदा नाही. अरे तुला कसं कळत नाहीये? अग कळतंय ग समज, पण त्या समोर आले की मला काही सुचतच नाही काय बोलायचं कसं बोलायचं काय करू मग. अण्णा दादा हे समजे तुझ्या मनाचं खेळ आहे. तू अशा परीक्षेला बसलायस ज्याचा निकाल तुला अगोदरच माहितीये, मग कशाला घाबरलायस तू? हा मी लाख बोलीन ग, पण त्यांना पण वाटायला पाहिजे का नाही. मी जर बोललो आणि त्यांना वाईट वाटलं आवडलं नाही तर मग. तू बोललास नाही तर तुला कसं कळणार आहे? तू ना तू उगाच काहीतरी विचार करू नको चुकीचा. अरे त्यांच्या मनात मी तुझ्याबद्दल जे आहे ना ते मला समजा कळत आहे. तुला कसं कळत ग समजा? कारण मी मुलगी आहे आणि म्हणूनच विद्या मॅडमच्या मनात जे काही चाललंय ना मला समजा कळत आहे. म्हणजे माझ्या मनात जे आहे तेच त्यांच्या मनात. मग ते कधी काय बोलले का नाहीत? कसं बोलतील? हा म्हणजे या गोष्टी कधी मुली बोलत नाही, त्या पुढाकार घेत नाही. पहिलं पाऊल नेहमी मुलांनी टाकायचं असते. एकदा का पहिलं पाऊल मुलांनी टाकलं ना की मुली त्यांच्या बरोबर हजार पावलं चालायला तयार होतात. पण पुढाकार महत्वाचा. म्हणजे त्यांच्या बी मनात भय. काय भय? त्या तर तहसीलदार आहेत, मग त्यांना सांगायला काय होते? अरे त्यांनी सांगितलं असेल ना, पण तुलाच कळलं नसल. म्हणजे त्यांनी तुला लय आडून आडून सांगायचा प्रयत्न केला असेल, पण जर तुला ते कळलंच नसल तर. अगं माता म्हणून सांगायला. तुझ्याकडे वेळ लय कमी आहे अण्णा दादा. हे बघ जर तू पाऊल उचललं नाहीस ना तर विद्या मॅडम तुझ्या या अशा अवघडलेपणाचा नकार समजतील आणि कायमच निघून जातील परत न येण्यासाठी. अगं काय बोलायला लागलीस,